चांगले तर झालेत, पण आता त्याच्यासाठी काय काय लागतंय आपण बघूया. पोहे लागतायत, कांदा लागतोय, कोथिंबीर लागते, कढीपत्ता लागते, मिरची लागते, लिंबू लागतो आणि जिरं लागतंय. मोहरी आपण विसरलो इथं आणि ती पण तुम्ही ॲड करू शकता. फोडणी देतानाच ॲड करा. तर चला फोडणीची तयारी करून घेऊया. सगळ्यात आधी आपण तेल ॲड करणार आहोत कढईमध्ये व्हिडिओच्या सुरुवातीला, आणि ते तेल गरम होईपर्यंत तुम्हाला सांगतो. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही जो पॅन बघितला तो आपण घेतलाय पानिंद्रे ग्लासवेअरमधून आणि त्याचा नंबर आहे 97 64 44 48 44. परत एकदा 97 64 44 48 44. तर तेल गरम झाल्यावर त्याच्यात आपण जिरं ॲड करूया आणि कांदा ॲड करूया. जिरं आधी आणि कांदा नंतर. आधी जर मिरच्या घातल्या तर तुमचे पोहे जास्त तिखट होणार आहेत, गावडेदादा खायला येणार असते, म्हणून आपण मिरची नंतर ॲड केलेली आहे. मिरची यासाठी नंतर ॲड केली आहे कारण मिरची जर तेलात जास्त परतली गेली तर मग ते तेल तिखट होणार आहे आणि पोहे पण तुमचे तिखट होणार आहेत. व्यवस्थित कांदा आणि जिरं भाजून घेतल्यानंतर आता त्याच्यात आपण मीठ ॲड करणार आहे. मीठ ॲड केल्याने काय होणार आहे तर लवकर ती कांदा भाजायची जी प्रोसेस आहे ती लवकर होणार आहे. आता मिठाबरोबर आपण त्याच्यात हळद ॲड करतोय, म्हणजे आपला जो मसाला आहे किंवा आपला जो बेस आहे पोह्यांचा तो व्यवस्थित तयार होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला वॉटर बॅलन्स करायचा नाही आहे. वॉटर बॅलन्स जर केला तर पोहे तुमचे चिखलासारखे होणार आहेत आणि जसं आपण सांगितलं कापसाप्रमाणे पोहे झाले पाहिजेत, तर ते आता कशामुळे होणार आहे ते तुम्हाला दाखवतो. आता मिरची ॲड करूया शेवटला. मिरची फक्त नामात्रासाठी किंवा एकदम लास्टला जो फ्लेवर येणार आहे थोडासा तिखटपणा त्याच्यासाठी मिरची ॲड करणार आहे. मिरची जी आपण वापरली आहे ती G4 मिरची आहे. तिखट मिरची असते, साईजला छोटी असते आणि डार्क कलरमध्ये असते. आणि एकदम लास्टला आपण ह्याच्यात कढीपत्ता ॲड केला आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही मोहरी ॲड करणार किंवा ज्यावेळेस तुम्ही जिरा ॲड करणार त्यावेळेसच तुम्ही मोहरी ॲड करू शकता आणि तुमची पोह्यांची जी फोडणी आहे ती व्यवस्थित होणार. आता फक्त आपण एका चाळणीमध्ये पोहे घेतले तर ते असे व्यवस्थित भिजवून घेणार आहे. जास्त वेळ आपण ते भिजवणार नाही किंवा जास्त आपण पाणी त्याच्यात टाकणार नाही. का तर ते पोहे चिखलासारखे होऊ नये म्हणून. पाणी फक्त आपण त्याच्यात टाकून ड्रेन करून घेणार आहे. जास्त वेळ पाणी त्यात राहून द्यायचं नाही आहे आपल्याला. हे भिजवलेले पोहे आपण याच्यात ट्रान्सफर करूया आणि पोहे जे आहेत किंवा मसाला जो आहे तो व्यवस्थित आपला भाजला गेलेला आहे. त्याच्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. चॅनलचे जे कॅमेरामॅन आहेत त्यांनी स्पॉन्सर आहेत त्यांना आता खोकला झाला म्हणजेच फोडणी आपली चांगली झाली होती. त्यांनी ठसका दिला म्हणजे फोडणी चांगली झाली, हे आपलं एक सिग्नल असतं. आता बघा, कलर जास्त पोहे तुम्हाला दिसणार नाही पण हळूहळू तो मॅच होणार आहे. जसे जसे पोहे गरम होतील तसं तसं ते हळद ॲब्झॉर्ब करणार आहेत आणि ओव्हरऑल आपल्या जी पोह्यांची टेक्स्चर आणि क्वालिटी आहे ती चेंज होणार आहे. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. हळूहळू पोहे बाहेर पडू शकतात, त्याच्यामुळे हळूहळूच करूया. म्हणजे बरेच दिवस झालं मी स्वयंपाक करतोय माझ्याकडनं, तरी पण थोडेसे बाहेर पडणारच आणि तुमच्याकडे हे ते होऊ शकतं. त्यासाठी आपण एकदम हळूवारपणे त्याला मिक्स करायचं, खाली लागून न देता, कारण पाणी असल्यामुळे खाली लागू शकतं किंवा करपू शकतं. तर ते एक आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्याला परतत राहायचं. पोहे आपले व्यवस्थित परतून झालेत आणि त्याच्यात आता आपण कोथिंबीर ॲड करणार आहे. कोथिंबीर याच्यासाठी की त्याला एक वेगळा स्मेल येणार आहे आणि फ्लेवर पण त्याचा एक चांगला लागणार आहे. याच्यातच तुम्ही खोबरं खिसून टाकू शकतात. ह्याच्यातच तुम्ही खिसलेलं खोबरंसुद्धा ॲड करू शकतात आणि त्यांनी पण एक चांगला फ्लेवर येतो. खोबऱ्याचं गार्निश चांगलं लागतं. कोकणात तर खूप लोक खोबरं ॲड करून खातात. आपल्याकडं खोबरं नव्हतं म्हणून आपण ॲड केलेलं नाही आहे, पण तुम्ही पण नक्की ॲड करू शकता. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर आपण थोडा वेळ त्याला वाफ देणार आहे म्हणजे व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आपले बघा पोह्यांचा आता कलर चेंज झाला आधीपेक्षा आणि पोहे जे सडसडीत होते किंवा असे कडक वाटत होते ते आता सॉफ्ट झालेले आहेत व्यवस्थित आणि चिकटलेले सुद्धा नाही आहेत. म्हणजे सुटसुटीत पोहे आहेत आणि व्यवस्थित पोहे आहेत. आता आपण ते सर्व करूया. लक्षात घ्या, मगाशी जसं सांगितलं तसं हा जो पॅन आहे तो आपण पानिंद्रे ग्लासवेअरमधून घेतला आणि त्यांचा नंबर आहे 97 64 44 48 44. परत एकदा 97 64 44 48 44. पानिंद्रे ग्लासवेअर, निलेश पानिंद्रे त्यांचं नाव आहे आणि कराड बेस्ड आहेत ते आणि खूप चांगल्या क्रॉकरी त्यांच्याकडे मिळतात. नक्कीच त्यांना संपर्क करा अशा क्रॉकरी मिळवायला. आपण गार्निशिंगला सुरू करूया. गार्निश करताना आपण लिंबू ॲड केला, इथंच तुम्ही थांबू शकता. पण कसं आहे, यूट्यूबचा व्हिडिओ आणि असली फकाल्या तानेगिरी करायला लागते, त्यामुळे आपण त्याच्यावर शेव आणि डाळिंब टाकणार आहे. सो दॅट अल्गोरिदमला पण वाटावं की ह्यांनी काहीतरी चांगला व्हिडिओ बनवला आहे आणि ह्यांना जास्त व्ह्यूज द्यायला पण पाहिजे. मंगळवारचा बाजार नुकताच केलेला आणि बाजारातून डाळिंब आणलेले म्हणून आपण डाळिंब ॲड केले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून कसल्या रेसिपीज बघायला आवडतील ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर आपण बरेच प्रकारचे व्हिडिओ ॲड करत असतो.
ते पण नक्की बघा, कारण ह्या चॅनलवर तुम्हाला एक प्रकारचे व्हिडिओ कधीच बघायला भेटणार नाही. खूप वेगवेगळ्या प्रकारचा कंटेंट आपण ॲड करत असतो आणि तुम्हाला जर हा कंटेंट आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. पोहे बनवल्यावर नक्की खायला बोलवा. तुमचा दिन शुभ राहो.